आता आपण बघूया घरगुती पद्धतीचा केक। हे 1 वाटी मैदा, सपाट वाटी पिठी साखर, 1 चमचा खायचा सोडा आणि याच्यातील 9 चमचे तूप। हे घरगुती तूप आहे। आता आपण ही पिठी साखर आणि तूप फेटूया मिक्सरच्या भांड्यात। तूप गरम घ्यायचं नाही, हायच थंड घ्यायचं। आणि हा चमचा आपला घरगुती पोहे खायचा चमचा, हा चमचा आहे। आता हे मिक्सरच्या भांड्याने फेटूया। आपण मैदा घालूया आणि हे 1 वाटी दूध आहे। लागेल तेवढंच दूध ओतायचं, असं नाही की 1 वाटीच लागेल, लागेल तेवढं दूध ओतायचं आणि हे चांगलं फेटून घ्यायचं। आता हे मिश्रण जरा घट्ट आहे, एवढं दूध बसेल। हे मिश्रण तुम्ही बघू शकताय, असं झालंय सैलसर। आणि आपलं एवढं दूध उरलंय, आपलं सगळं काही दूध लागलं नाही, 1 वाटी लागलं नाही। आता तोपर्यंत आपण तयारी करूया डब्बा। केकचं भरणं आता तयार करूया। ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं। ह्याला मैदा किंवा गव्हाचं पीठ लावून घ्यायचं। आता मायक्रोवेव्ह प्रीहीट करायला लावूया। आपण मायक्रोवेव्ह प्रीहीट करायला ठेवलाय, तोपर्यंत आपण मगाशी ठेवलेला हा सोडा आता आपण घालायचा। हे मिश्रण आपण भांड्यात ओतूया। आपण जरा थोडंसं हवा जायसाठी अजून घेऊया। हवा पकडली असेल तर बाहेर नाही। मायक्रोवेव्ह प्रीहीट झालाय, आता आपण ते बंद करूया। कन्व्हेक्शन 160 आणि 30 मिनिटासाठी मी बेक करायला ठेवलाय।
आता आपला मायक्रोवेव्ह संपत आला आहे. 1-2 मिनटंच 1.5 मिनटंच राहिलं आहे. आपला असा केक झाला आहे. आतमध्ये दिसतंय. पण झालं आता. आता आपण केक बघूया. दाखवते. केक झाला आहे आता. आपण त्याच्यावरती कपडा असा ठेवूया झाकून, म्हणजे ते वरची लेअर कडक येणार नाही आणि थंड झाल्यानंतर आपण तो बघूया. केक थंड झाला आहे. आता आपण काढूया. कलर पण छान आला आहे. तर बघूया आपण. असा बनला. आवडला असेल तर नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.